बोलायच्या आधी ऐकायला शिका. खर्च करायच्या आधी कमवायला शिका. पेरण्याआधी विचार करायला शिका. हार मानण्याआधी प्रयत्न करायला शिका. आणि मरायच्या आधी जगायला शिका. आपल्या जीवनात एवढ्याही चुका करू नका की पेन्सिलच्या आधी रबर संपून जाईल, आणि रबरला एवढेही वापर करू नका की जीवनाच्या आधी कागद फाटून जाईल. जीवन जगताना संगती खूप महत्त्वाची आहे. आपलं वय आणि पैसा याच्यावर कधीच गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात ना, त्या नक्कीच कधीतरी एकदा संपत असतात. जन्म दुसऱ्याने दिला, नाव दुसऱ्याने ठेवलं, शिक्षण दुसऱ्याने दिलं, रोजगार दुसऱ्याने दिला, इज्जत दुसऱ्याने दिली, पहिली आणि शेवटची आंघोळसुद्धा दुसरेच घालणार. मरणानंतर संपत्ती देखील दुसरेच वाटप करतात आणि स्मशानात सुद्धा दुसरेच घेऊन जाणार. तरी देखील संपत्ती वाढवून माणसाला कोणत्या गोष्टीचा गर्व आहे हे सांगणे थोडे कठीणच आहे. दुःख इतकं नशिबान आहे की ज्याला प्राप्त करून लोक आपल्या माणसांना आठवतात, आणि धन इतकं दुर्दैवी आहे की ज्याला मिळवून लोक नेहमी आपल्या माणसांना विसरतात. किती विचित्र आहे. माणसाच्या शरीरात 70% पाणी आहे, पण जखम झाली की रक्त येतं, आणि माणसाचं हृदय रक्ताचं बनलेलं असून हृदय दुखावलं की डोळ्यातून पाणी येतं. हे जरा विचित्र आहे. म्हणून विचार करा आणि ज्या गोष्टी योग्य आहेत त्याच गोष्टी करत राहा. माणसं मिळवत राहा, माणसं जपत राहा, आणि आपल्या माणसावर प्रेम करायला शिका.